मित्रांनो, एक फ्रीज घ्यायच्या आधी खूप प्रश्न आपल्या डोक्यात येतात की कोणत्या साईजचा घ्यायचा, कोणत्या कंपनीचा घ्यायचा, किती लिटरचा घ्यायचा, सिंगल डोअर घ्यायचा की डबल डोअर घ्यायचा, लाईट बिल किती आलं पाहिजे, 3 स्टार घ्यायचा की 4 स्टार घ्यायचा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी नमस्कार मित्रांनो, मी साहिल कोकाटे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे SGK रिव्ह्यूज मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रीज घ्यायच्या आधी खूप काही गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो, पण त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपले फॅमिली मेंबर्स. आपल्या घरामध्ये किती माणसं राहतात. तर तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्ही एक साधारण 50 ते 100 लिटरपर्यंत फ्रीज घेऊ शकता. जर तुमच्या फॅमिलीमध्ये 3 लोक आहेत तर तुम्ही साधारण एक 150 लिटर ते 200 लिटरपर्यंत फ्रीज घेऊ शकता. जर तुमची फॅमिली 4पेक्षा जास्त 4 किंवा 5 लोक तुमच्या फॅमिलीमध्ये आहेत तर तुम्ही साधारण एक 250 ते 300 लिटरपर्यंत फ्रीज घेऊ शकता. जर तुमची जॉईंट फॅमिली आहे, खूप मोठं एकत्र कुटुंब आहे तुमचं, तर तुम्हाला मोठा 500 ते 800 लिटरपर्यंतच्या रेंजमध्ये साधारण एक मोठा साईड बाय साईड फ्रीज घ्यावा लागेल. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरी जागा किती आहे. तुम्ही ज्या जागेवर फ्रीज ठेवणार आहात त्या जागेचे तुम्ही एकदा मेजरमेंट घ्या आणि त्या हिशोबाने मग फ्रीजची खरेदी करा. फ्रीजच्या आजूबाजूला कमीत कमी 3 इंच जागा तुम्हाला सोडावी लागेल. आणि ज्यांची जॉईंट फॅमिली आहे म्हणजे एकत्रित मोठं कुटुंब आहे त्यांना तर मोठा फ्रीज घ्यावा लागेल. म्हणजे साईड बाय साईड फ्रीजचे जर डायमेन्शन्स तुम्ही बघितले तर फ्रीज जो आहे तो 36 इंचाचा येतो. म्हणजे कमीत कमी 42 इंच जागा त्यांनी घरी जिथे फ्रीज जे ठेवणार आहेत तिथे सोडावी लागेल. प्लस त्यासोबत त्यांना त्यांच्या घराचा जो मेन दरवाजा आहे त्याचंसुद्धा मेजरमेंट घ्यावं लागेल. कारण कधी कधी काय होतं, आतमध्ये फ्रीज ठेवायला जागा असते पण फ्रीज जो आहे तो मेन दरवाजामधून आतमध्येच घुसत नाही. तिसरा विषय म्हणजे आपल्याला डायरेक्ट कूल फ्रीज घ्यायचा आहे की फ्रॉस्ट फ्री घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये चॉईस करावं लागेल. डायरेक्ट कूल म्हणजे सिंगल डोअर जे फ्रीज असतात त्याच्यामध्ये तुम्हाला बर्फ जो आहे तो मेल्ट करण्यासाठी 10 ते 15 दिवसातून एकदा मेल्ट करण्यासाठी बटन हे दाबावं लागतं, डिफ्रॉस्ट करावा लागतो मॅन्युअली. आणि फ्रॉस्ट फ्री म्हणजे जे डबल डोअर फ्रीज असतात त्याच्यामध्ये ही जी प्रोसेस आहे बर्फ मेल्ट व्हायची ती ऑटोमॅटिक केली जाते. त्यामध्ये तुम्हाला चॉईस करावं लागेल. चौथा विषय म्हणजे स्टार रेटिंग. तर स्टार रेटिंग काय आहे ते मी तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजवतो. स्टार रेटिंग म्हणजे जेवढे जास्त स्टार तेवढं कमी लाईट बिल. मी एक फोटो टाकतो बाजूला. फ्रीज तुम्ही ज्यावेळी घ्यायला जाल त्यावेळी खालच्या साईडला युनिट लिहिलेले असतात. त्या युनिट वर्षाचे लाईट बिल असतं तुमचं, हे फक्त लक्षात ठेवा. जेवढे कमी युनिट तेवढं कमी लाईट बिल. पाचवा विषय म्हणजे कॉम्प्रेसरचे प्रकार. फ्रीजमध्ये 2 प्रकारचे कॉम्प्रेसर येतात. एक जनरल कॉम्प्रेसर असतो आणि एक इन्व्हर्टर कॉम्प्रेसर असतो. जनरल कॉम्प्रेसरमध्ये समजा तुम्ही फ्रीजचं जे कूलिंग आहे ते मॅक्झिममवर ठेवलं तर फ्रीज मॅक्झिमम झाल्यानंतर कूलिंग एकदम मॅक्स झाल्यानंतर फ्रीज कट होतो आणि तो 0वर कूलिंग येतं आणि कॉम्प्रेसर बंद होतो. मग कॉम्प्रेसरला पुन्हा स्टार्ट घेण्यासाठी थोडी एनर्जी खर्च करावी लागते, त्याच्यामध्ये लाईट बिल तुमचं वाढतं. ही गोष्ट म्हणजे इन्व्हर्टर कॉम्प्रेसर. इन्व्हर्टर कॉम्प्रेसर जो असतो तो व्हेरिएबल स्पीडवर चालतो. म्हणजे समजा तुम्ही मॅक्झिमम फ्रीजचं कूलिंग ठेवलं तर तो 0.5 मध्ये खेळत राहतो. 0.5 नंतर कट होतो, परत 0.5 खाली येतो. हे व्हेरिएबल स्पीडला चालल्यामुळे फ्रीजचं जे लाईट बिल आहे ते जनरल कॉम्प्रेसरपेक्षा अजून कमी येतं. आणि जनरल कॉम्प्रेसरमध्ये तुम्हाला रात्रीचं तुम्ही ऐकलं असेल कधी कधी फ्रीजमधून एक खटक्याचा आवाज येतो, तो जनरल कॉम्प्रेसरमध्ये येतो. इन्व्हर्टर कॉम्प्रेसरमध्ये कोणत्याही प्रकारच्या खटक्याचा आवाज येत नाही. तर आशा करतो की तुम्हाला माझा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. तुमचे काही कोणते प्रश्न असतील फ्रीज संदर्भात तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तोपर्यंत मी साहिल कोकाटे तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.